नमस्कार. शालेय संस्कार या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. इयत्ता 9वी गणित भाग 1 चा हा व्हिडिओ सेमी इंग्रजी व मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे. इयत्ता 9वी गणित भाग 1 प्रकरण 3 बहुपदी पॉलिनॉमियल्स या प्रकरणातील सराव संच 3.1 म्हणजेच प्रॅक्टिस सेट 3.1 मधील आपण प्रश्न 6, 7, 8, 9 ही उदाहरणे पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण सराव संच 3.1 मधील पहिले 5 प्रश्न अभ्यासलेले होते. आता आपण प्रश्न 6 ते 9 या प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. सराव संच 3.1 मधील प्रश्न 6 आपण अभ्यासूया. प्रश्न 6 खालील बहुपदी प्रमाण रूपात लिहा. राईट द फॉलोइंग पॉलिनॉमियल्स इन स्टँडर्ड फॉर्म. पहिलं उदाहरण आहे m घन अधिक 3 अधिक 5m. ही बहुपदी आपल्याला प्रमाण रूपामध्ये मांडायची आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासलेला आहे की प्रमाण रूपामध्ये बहुपदी कशी मांडायची असते. तर प्रमाण रूपामध्ये बहुपदी मांडताना आपण घातांकाच्या उतरत्या क्रमाने आपण ही सर्व पदे मांडायची असतात. मग या दिलेल्या बहुपदीमध्ये सर्वात मोठ्या घातांकाचं पद आहे m घन. मग m घनला प्रथम मांडायचं आहे आणि त्यानंतर उतरत्या घातांकाच्या क्रमाने उरलेली पदे मांडत जायचं आहे. मग m घनचं पद प्रथम मांडलं, नंतर 1 घातांकाचं पद आहे 5m ते मांडलं आणि सर्वात शेवटी स्थिर पद आहे 3. कारण स्थिर पदाचे घातांक हा 0 असतो, त्यामुळे इथे उतरत्या क्रमाने घातांकाच्या प्रमाणे ही पदं आलेली आहेत का आपण इथे तपासून पाहूया. 3, 1 इथला घातांक आहे आणि 0. 3, 1, 0 इथे सर्व पदे घातांकाच्या उतरत्या क्रमाने आलेली आहेत, म्हणजेच ही बहुपदी प्रमाण रूपामध्ये आहे. Now in question number 6 we have to write the polynomials in standard form. Example is m cube plus 3 plus 5m. Now here we have to write the polynomial in standard form means in the previous video we have studied that how to write the polynomial in standard form. To write the polynomial in standard form we have to write the highest power term first. Here highest power is 3, so we have to write this term first. So m cube is the first term. Now we have to write the remaining terms in decreasing order of their powers. So decreasing order of the second term power is m raised to 1 here. So we have to write 5m after that, and in the last we have to write the constant term 3. The constant term 3 have a index 0. So here all the terms we have wrote here in their decreasing order of powers. So here power is 3, power is 1 and power is 0. So all the terms are there in their decreasing order of powers. So this is a polynomial in standard form. m cube plus 5m plus 3. आता यातील दुसरं उदाहरण सोडूया. वजा 7y अधिक y चा 5वा घात अधिक 3y घन वजा 1/2 अधिक 2y चा 4था घात वजा y वर्ग. ही दिलेली बहुपदी आहे आणि आपल्याला प्रमाण रूपामध्ये मांडायची आहे. आपण अभ्यासलाय की प्रमाण रूपामध्ये कोणती बहुपदी मांडताना सर्वात मोठ्या घातांकाचं पद प्रथम मांडायचं. इथे उतरत्या घातांकाच्या क्रमाने आपल्याला सर्व पदं मांडायची आहेत. मग सर्वात मोठ्या घातांकाचं पद प्रथम मांडलं y चा 5वा घात, त्यानंतर 4 घातांकाचं पद इथे आहे 2y चा 4था घात, त्यानंतर मांडलं 3y घन 3 घातांकाचं पद, त्यानंतर 2 घातांकाचं पद आहे वजा y वर्ग, त्यानंतर 1 घातांकाचं पद आहे वजा 7y आणि सर्वात शेवटी स्थिर पद मांडलं वजा 1/2. मग याप्रमाणे उतरत्या घातांकाच्या क्रमाने सर्व पदं मांडलेली आहेत. 5, 4, 3, 2, 1 आणि 0 घातांक असे उतरत्या घातांकाच्या क्रमाने सर्व पदे इथे आलेली आहेत, म्हणजे ही बहुपदी प्रमाण रूपामध्ये मांडलेली आहे. प्रमाण रूपामधील बहुपदी मांडताना फक्त इथे एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की सर्व पदे मांडताना त्यांच्या घातांकाच्या उतरत्या क्रमाने मांडायची आहेत आणि पदे मांडत असताना त्यांची चिन्ह गणितात दिलेली आहेत तीच ठेवायची आहेत. म्हणजे ज्याचं चिन्ह प्लस आहे ते प्लसच ठेवायचं आहे आणि ज्याचं मायनस आहे ते मायनसच ठेवायचं आहे. त्यामुळे
चिन्ह बदलायची नाहीयेत, फक्त घातांक उतरत्या क्रमाने पद मांडत राहायची आहेत. In the second example, minus 7y plus y raised to 5 plus 3y cube minus 1/2 plus 2y raised to 4 minus y square. This is the given polynomial. Now we have to write this polynomial in standard form. So write the highest power term first. So y raised to 5 first, then 2y raised to 4, then 3y cube, then minus y square, then minus 7y, and at last constant term minus 1/2. So here I wrote all the terms in their descending order of powers. So 5, 4, 3, 2, 1, 0. So this polynomial is in standard form. प्रश्न 7वा. खालील बहुपदी सहगुणक रूपात लिहा. Write the following polynomials in coefficient form. पहिलं उदाहरण दिलंय x घन वजा 2. आता इथे सहगुणक रूपात मांडत असताना सर्वात प्रथम आपल्याला दिलेली बहुपदी ही घातांक रूपातील प्रमाण रूपामध्ये असली पाहिजे. म्हणजे प्रमाण रूप म्हणजे काय, आता आपण पाहिलं की उतरत्या घातांकाच्या क्रमाने पदे पाहिजेत, परंतु घातांक रूपातली बहुपदी लिहिताना आपल्याला इथे बहुपदीमध्ये नसलेली जी पदे असतात त्यामध्ये शून्य सहगुणक घेऊन ती नवीन पदे तयार करायची आहेत, समाविष्ट करायची आहेत आणि ती प्रमाण रूपामध्ये मांडायची आहेत, म्हणजेच उतरत्या घातांकाच्या क्रमाने मांडायची आहेत. मग आता दिलेली बहुपदी आहे x घन वजा 2. मग यामध्ये सर्वात मोठ्या घातांकाचं पद प्रथम मांडलं x घन, कारण याच्यात 3 आणि 0 असे घातांक आहेत. स्थिर पद 2 आहे, मोठा घातांक 3 आहे आणि स्थिर पदाचा घातांक 0 आहे. मग यामध्ये सर्वात मोठ्या घातांकाचं पद प्रथम मांडलं x घन. त्यानंतर यामध्ये नसलेली जी पदे आहेत या बहुपदीमध्ये ज्या घातांकाची पदे नाही आहेत ती आपण शून्य सहगुणक घेऊन इथे समाविष्ट करणार आहोत. मग इथे वर्गचं पद नाहीये, म्हणजे 2 घातांकाचं पद नाहीये, म्हणून त्याला शून्य सहगुणक घेऊन ते तयार केलं 0x वर्ग. तसंच 1 घातांकाचं पद पण या बहुपदीमध्ये नाहीये, मग ते आपण तयार केलं 0x. इथे x चा घातांक 1 आहे, म्हणजेच 2 घातांक आणि 1 घातांकाचं पद या बहुपदीमध्ये नव्हतं, ते आपण शून्य सहगुणक घेऊन इथे नवीन तयार केलेलं आहे. आणि शेवटी 0 घातांकाचं पद म्हणजे स्थिर पद आहे, कारण स्थिर पदाचा घातांक 0 असतो. मग वजा 2 आहे तसेच लिहिले. म्हणजे ही 2 पदे गणितात होती ती आपण लिहिलेलीच आहेत प्रमाण रूपात, आणि ज्या घातांकाची पदे नव्हती तिथे शून्य सहगुणक घेऊन आपण ती तयार केलेली आहेत. मग आता ही जी बहुपदी मांडलेली आहे याला घातांक रूपातील बहुपदी म्हणतात. म्हणजेच x घन अधिक 0x वर्ग अधिक 0x वजा 2. इथे उतरत्या घातांकाच्या क्रमाने सर्व पदे आता आलेली आहेत. जी पदे बहुपदीमध्ये नव्हती ती आपण शून्य सहगुणक घेऊन इथे तयार केलेली आहेत. याप्रमाणे ही झाली घातांक रूपातील बहुपदी. आता आपण ही बहुपदी सहगुणक रूपामध्ये मांडूया. सहगुणक रूपामध्ये मांडताना आपल्याला वरच्या पायरीला म्हणजेच घातांक रूपामध्ये जी बहुपदी मांडलेली आहे त्याचे सर्व सहगुणक चिन्हासहित लिहायचे आहेत. म्हणजे x घनाचा सहगुणक इथे दिलेला नाही, म्हणजे 1 आहे, तो इथे लिहिला. x वर्गाचा सहगुणक 0 आहे, x चा सहगुणक 0 आहे आणि स्थिर पद वजा 2 आहे तसं आहे. इथे जर ऋण चिन्ह आलं तर ऋण चिन्हाचा उल्लेख करायचा आहे, पण जेव्हा चिन्ह प्लस असतं तेव्हा लिहिण्याची आवश्यकता नाही. आणि सहगुणक रूपातील बहुपदी लिहिताना कंसामध्ये लिहायची आहे. तेव्हा सहगुणक रूपातील बहुपदी अशी तयार झाली. कंसामध्ये 1,0,0, वजा 2 असे स्वल्पविराम देखील प्रत्येक सहगुणकानंतर द्यायचे आहेत. क्वेश्चन नंबर 7. राईट द फॉलोइंग पॉलिनॉमियल्स इन कोएफिशिएंट फॉर्म. The example is x cube minus 2. Now we have to write this polynomial in coefficient form, but first we have to write the given polynomial in index form. To write the index form, we have to write the highest power term first. So x cube we have to write first. Now we have to consider all the missing terms with coefficient 0. Means I will write all the missing terms in this given polynomial with coefficient 0, means no change in the given polynomial. Now here in the given example, square term is absent, means square term is missing, and power 1 term is also missing. So I will write those terms
taking 0 as their coefficient. So I will write x cube highest power term first, then 0x square. Square term is missing here, so I will create here 0x square. Now power 1 term is also missing. The power 1 is, we can write as 0x raised to 1 here. So this term is also created here, and the last minus 2 is the constant, so write as it is. So here in this step, all the terms are in their descending order of powers. So 3, 2, 1 and 0. So all the terms are in their descending order of powers. So this is the polynomial in index form as well as it is in the standard form. So this is a polynomial in index form. Now we have to write the polynomial in coefficient form. So now simply we have to write all the coefficients here in bracket and comma is there. So coefficient of x cube is 1 here. So I write here 1. Coefficient of x square is 0. Coefficient of x is 0. And the last term constant as it is minus 2. If there is a minus sign, we have to mention. If there is a plus sign, no need to mention the plus sign. So in bracket 1, 0, 0, minus 2. This is the polynomial in coefficient form of this given polynomial. आता सराव संच 3.1 मधीलच प्रश्न 7व्यातील दुसरं उदाहरण पाहूया. दिलेली बहुपदी आहे 5y. इथे y चा घातांक दिलेला नाही म्हणजेच 1 आहे आणि आपल्याला दिलेली बहुपदी ही घातांक रूपामध्ये प्रथम मांडायची आणि नंतर सहगुणक रूपामध्ये मांडायची आहे. आपल्याला प्रश्न असा दिलेला आहे की बहुपदी सहगुणक रूपात लिहायची आहे, पण सहगुणक रूपात मांडत असताना प्रथम ती घातांक रूपामध्ये मांडायची आहे. घातांक रूपामध्ये मांडताना बहुपदीमध्ये नसलेली पदे आहेत तिथे शून्य सहगुणक घेऊन ती पदे तयार करायची आहेत. मग प्रथम याला घातांक रूपात मांडूया. घातांक रूप बहुपदी बरोबर ज्याचा घातांक सर्वात जास्त आहे, इथे आता एकच पद आहे म्हणजे ही एक पदी आहे, याचा घातांक 1 आहे म्हणजे तेच पद प्रथम मांडणार आहोत आपण, कारण सर्वात मोठा घातांक 1 आहे आणि तेच पद इथे प्रथम मांडायचं आहे, कारण मोठ्या घातांकाचं पद सर्वात प्रथम मांडायचं आहे. मग 5y प्रथम मांडले. मग यानंतर 1 घातांकाचं हे पद आहे. मग यानंतर उतरत्या घातांकाच्या क्रमाने 0 घातांकाचं पद मांडणं अपेक्षित आहे, पण इथे 0 घातांकाचं पद म्हणजे स्थिर पद नाहीये. मग आपण ते तयार करूया 0 सहगुणक घेऊन, म्हणजे जिथे 0 घेतला की हे स्थिर पद जे आहे 0 घातांकाचं पद इथे आपण तयार केलं, पण 0 इथे घेतल्यामुळे गणितात कुठलाही बदल होत नाही. दिलेली बहुपदी कायम आहे, कारण 0 घेतल्यामुळे गणितात कुठलाही बदल झालेला नाही. म्हणजेच 5y अधिक 0 हे या दिलेल्या बहुपदीचं घातांक रूपामध्ये आपण मांडणी केलेली आहे. मग आता ही बहुपदी सहगुणक रूपामध्ये मांडायची आहे. मग सहगुणक रूपात मांडताना यांचे सहगुणक फक्त आपल्याला लिहायचे आहेत. पहिल्या पदाचा सहगुणक y चा सहगुणक आहे 5 आणि स्थिर पद 0 इथे कॉमा दिलेला आहे. कंसामध्ये आपण ही दिलेल्या बहुपदीचे सहगुणक रूप इथे मांडलेलं आहे. Now in the second example, given polynomial is 5y and we have to write the polynomial in coefficient form. So to write the coefficient form, we have to write the polynomial in index form first. So here, while writing the index form, we have to write the highest power term first. So here only one term is given, 5 into y raised to 1. So highest index is 1. So we have to write this term first. So 5 into y raised to 1. Then we have to write the remaining terms which are missing in this given polynomial. So highest power term is 1. Then the decreasing order power is 0. So we have to write that term here, but that term is missing here. So we have to create that term by taking 0 as a coefficient. So 5y plus 0, here the missing term is, constant term is missing having index 0. So I will write here 0. So by taking 0, there is no change in the given polynomial. So 5y plus 0, this is the polynomial in index form. Now we have to write this polynomial in coefficient form. So write in bracket, coefficient of first term y is 5 and last term is constant as it is, so 0. So in bracket 5 comma 0, this is the polynomial in coefficient form. यातीलच तिसरं उदाहरण पाहूया. 2m चा चौथा घात वजा 3m वर्ग अधिक 7 ही दिलेली बहुपदी आहे. सुरुवातीला याला घातांक रूपामध्ये मांडूया, म्हणजे सर्वात मोठ्या घातांकाचं पद प्रथम मांडलं 2m चा चौथा घात. त्यानंतर 3 घातांकाचं पद याच्यात दिलेलं नाहीये म्हणजेच मिसिंग आहे. मग जे पद याच्यात नाहीये
ती पदे आपण तयार करायची आहेत शून्य सहगुणक घेऊन. म्हणजे इथे 3 घातांकाचं पद, 4 नंतर 3 घातांकाचं पद असणार आहे उतरत्या घातांकाच्या क्रमाने. मग इथे 3 घातांकाचं पद लिहिण्यासाठी शून्य सहगुणक घेतला, 0m घन. शून्य सहगुणक घेतल्यामुळे याच्यात कुठलाही बदल झालेला नाही, कारण 0 गुणिले m घनचं उत्तर शून्यच येणार आहे. म्हणजे हे पद गणितात नसल्यासारखंच आहे, असून नसल्यासारखंच आहे. म्हणजेच इथे गणितात कुठलाही बदल झालेला नाहीये. मग 3 घातांकाचं पद नंतर 2 घातांकाचं पद लिहायचं आहे. मग ते इथे दिलेलंच आहे, वजा 3m वर्ग. 4 नंतर 3 घातांक झाला, 3 नंतर 2 घातांक झाला, 2 नंतर आता 1 घातांकाचं पद आहे, पण याच्यात 1 घातांकाचं पद नाहीये. मग ते आपण शून्य सहगुणक घेऊन इथे लिहिलं अधिक 0m. आणि त्यानंतर 0 घातांकाचं पद आहे ते 7, कारण स्थिर संख्या असते, स्थिर संख्येचा घातांक 0 असतो, म्हणजे अधिक 7 इथे आहे. म्हणजे चेक करूया उतरत्या घातांकाच्या क्रमाने सर्व पदे आली का. 4 घातांक 3 घातांक 2 घातांक 1 आणि इथला घातांक 0. म्हणजे 4 3 2 1 0 इथे उतरत्या क्रमाने मोठ्या घातांकापासून ते 0 घातांकापर्यंत सर्व पदे आलेली आहेत. म्हणजे ही बहुपदी घातांक रूपामध्ये मांडलेली आहे आणि प्रमाण रूपामध्ये सुद्धा आहे, कारण उतरत्या घातांकाच्या क्रमाने मांडलेला आहे. मग आता ही बहुपदी आपल्याला सहगुणक रूपामध्ये मांडायची आहे. मग यांचे सहगुणक आपण क्रमाने मांडत जायचे आहेत. इथला सहगुणक 2 आहे, इथे 0 आहे, इथला वजा 3 आहे. ऋणचिन्ह असतं तेव्हा ऋणचिन्हाचा उल्लेख करायचा आहे. इथला सहगुणक 0 आहे आणि इथला सहगुणक 7 आहे. म्हणजे सहगुणक झाले 2 0 वजा 3 0 7. ते आपण कॉमा देत इथे कंसामध्ये लिहिलेले आहेत. ही झाली सहगुणक रूपातील या बहुपदीचं मांडणी. Now, third example, 2m raised to 5 minus 3m square plus 7. We have to write this polynomial in coefficient form, but before that, we have to write the given polynomial in index form. So, while writing the index form, we have to write the highest power term first, and then we have to write all the missing terms with coefficient 0. So, 2m raised to 4 we have to write first. Then in the decreasing order of powers, next term will be m cube. But m cube term is missing in this example, so I will create that term by taking 0 as a coefficient. So 0 m cube. So 0 m cube means this term becomes 0. 0 into m cube is 0. So there is no change in the given polynomial. So 0 m cube is the second term. Now after that, the decreasing order of power will be square term, means power 2. So here this term is given in the polynomial. So minus 3m square as it is. Now after that, the decreasing order of power will be power 1. So one power term is missing in the given polynomial. So I will create that term by taking a 0 as their coefficient. So 0m raised to 1 here. So power 1 term is creating here. And at last, we have to write the constant term 7 as it is. Means it has a index 0. Now let us check all the terms written here. Are they in their decreasing order of powers? Let us check. 4, 3, 2, 1 and 0. So all the terms written here are in their decreasing order of powers. So this polynomial is in the index form as well as in standard form. Now we have to write this polynomial in coefficient form. So write their coefficients in bracket. So coefficient of first term is 2, coefficient of second is 0, third is minus 3, here is 0 and last is plus 7. So in the bracket with commas, I will write here polynomial in coefficient form. So this is the coefficient form of the given polynomial. यातील शेवटचं उदाहरण पाहूया. बहुपदी दिलेली आहे वजा 2/3. आता इथे स्थिर पद दिलेलं आहे. स्थिर पदाचा घातांक 0 असतो आपल्याला माहिती आहे. त्यामुळे या घातांक रूपामध्ये या बहुपदीला मांडताना ही दिलेली बहुपदी आहे तशीच आपल्याला मांडावी लागणार आहे, कारण दिलेल्या पदाचा घातांक 0 आहे, कारण स्थिर पद आहे. म्हणजेच सर्वात मोठा घातांकच इथे 0 आहे, त्यामुळे तेच इथे मांडायचं असल्यामुळे याच्यात तिथून कमी कमी घातांक करत जायचं प्रश्नच उद्भवत नाही, कारण सर्वात कमी घातांकच इथे 0 दिलेला आहे, कारण स्थिर पद आहे. स्थिर पदाचा घातांक 0 असतो. त्यामुळे घातांक रूपामध्ये या दिलेल्या बहुपदीची मांडणी अशी होईल वजा 2/3. आणि सहगुणक रूपामध्ये मांडताना सुद्धा याचा सहगुणक आहे तसाच इथे मांडायचा आहे. एकच पद असल्यामुळे कंसामध्ये वजा 2/3 हा सहगुणक इथे असणार आहे, तो आपण इथे मांडलेला आहे. In the last example, the given polynomial is minus 2/3. Minus 2/3, this is a constant polynomial, and constant polynomial have a index 0.
So highest power term is 0 here. So only one term is there. So while writing the given polynomial in index form, we have to write this term as it is. So constant polynomial we have to write as it is as an index form. So index form of the given polynomial will be minus 2 upon 3, and while writing the given polynomial in coefficient form also, we have to write the coefficient as it is, because this is a constant polynomial. So constant polynomial means that coefficient of the given polynomial is minus 2 upon 3 as it is, we have to write in the bracket. So this is a index form of the given polynomial, and in bracket minus 2 upon 3, this is a coefficient form of the given polynomial. प्रश्न 8. खालील सहगुणक रूपातील बहुपदी x चल वापरून घातांक रूपामध्ये लिहा. राईट द फॉलोइंग पॉलिनॉमियल्स इन स्टँडर्ड फॉर्म युझिंग x व्हेरिएबल. पहिलं गणित असं दिलेलं आहे, कंसामध्ये 1, 2, 3 असे सहगुणक आपल्याला दिलेले आहेत. मग आता या सहगुणक रूपातील बहुपदीला आपल्याला घातांक रूपामध्ये मांडायचे. मांडताना x चल वापरायला सांगितलेला आहे. मग प्रथम घातांक रूपामध्ये बहुपदी मांडताना आपण कंसामध्ये दिलेले सहगुणक मोजायचे आहेत. यामध्ये एकूण 3 सहगुणक दिलेले आहेत. 1, 2, 3 असे सहगुणक आहेत. मग 3 पदे दिलेली आहेत कंसामध्ये, म्हणजे आपल्याला इथे घातांक रूपामध्ये बहुपदी मांडताना सुद्धा 3 पदे तयार व्हायला पाहिजेत. मग ती मांडत असताना आपल्याला घातांकाच्या उतरत्या क्रमाने ही सर्व पदं मांडायची आहेत. मग ते मांडण्यासाठी आपण सुरुवातीला कंसातली पदे मोजली, म्हणजे सहगुणकांची संख्या मोजली, ती आहे 3. मग 3 मधून 1 वजा करायचा आहे, म्हणजेच 2 झाले. म्हणजे घातांक रूपामधली बहुपदी मांडताना आपल्याला त्याची कोटी 2 घ्यायची आहे. म्हणजे सर्वात मोठ्या घातांकाचं पद आपल्याला 2 घ्यायचं आहे. म्हणजे जेवढी पदे असतात त्याच्यातून 1 वजा केला की आपल्याला त्या बहुपदीची कोटी कळते. इथे अशी सोपी ट्रिक वापरायची आहे. मग इथे 3 पदे आहेत म्हणून याची कोटी झाली 2. समजा 5 पदे असतील तर कोटी 4 होईल. 3 पदे असतील तर कोटी 2 होईल. मग इथे 3 पदे आहेत म्हणून कोटी 2 झाली. म्हणून घातांक रूपातली बहुपदी मांडताना x चल वापरायचा आहे. म्हणून इथला सहगुणक 1 आहे, तो इथे मांडला 1. सहगुणक हाच घ्यायचा कंसामधला. चल घेतलं x आणि कोटी 2 प्रथम लिहिली. मग कोटी 2 लिहिल्यानंतर उतरत्या घातांकाच्या क्रमाने राहिलेली घातांकाची पदे मांडत जायची आहेत. सहगुणक इथलाच काय इथला 2 आणि उतरत्या घातांकाने क्रमाने इथे 2 घातांकाचं पद झालं, म्हणजे हा 1 झाला. आणि शेवटी 0 घातांकाचं पद आहे, म्हणजे स्थिर पद आहे, त्यामुळे ते 3 तसंच राहणार आहे. मग 2, 1, 0 असे उतरत्या घातांकाच्या क्रमाने सर्व पदे आलेली आहेत. म्हणजेच ही बहुपदी आपण अशी मांडू शकतो. इथला एक सहगुणक आहे तो नाही लिहिला तरी चालणार आहे. म्हणजे x वर्ग अधिक 2x अधिक 3 अशी आपल्याला बहुपदी घातांक रूपामध्ये याची मांडता येईल. क्वेश्चन नंबर 8, फर्स्ट एक्झाम्पल. We have to write the given polynomial in standard form by using x variable. So given polynomial in coefficient form is 1, 2, 3. Now we have to write this polynomial in index form. So there are 3 terms in this bracket, means there are 3 coefficients. So the degree of this polynomial will be 2. Whatever the terms in the bracket, we have to minus 1 from that, and that will be the degree of the polynomial. So there are 3 terms, so degree will be 2. If there are 5 terms, degree will be 4. If there are 6 terms, degree will be 5. So in this way there are 3 terms, so I will take degree 2. So we will using x variable, so I will write the term first, 1x square, because degree is 2 here. Then we have to write the decreasing order of powers. So 2 is the coefficient, so 2x raised to 1 here, and last constant as it is 3, because constant have index 0. So here all the terms are in their descending powers. So 2, 1, 0. So this is the polynomial in index form. Now we can write the same polynomial as here. The coefficient 1 is no need to write, no need to mention here. So I will write the same polynomial as x square plus 2x plus 3. So this is the polynomial of the given coefficient form. आता दुसरं उदाहरण पाहूया. 5, 0, 0, 0 वजा 1 अशी एकूण 1, 2, 3, 4, 5 पदे यामध्ये दिलेली आहेत. मग 5 पदे आहेत म्हणजे याची कोटी 4 असणार आहे. म्हणून 4 घातांकाच्या पदाने आपण बहुपदी लिहायला सुरुवात करणार आहोत. मग सहगुणक 5 ला 5 इथे लिहिला. घातांक 4 घ्यायचा आहे कारण कोटी याची 4 आहे. जेवढी पदे आहेत त्याच्यातून 1 वजा करायचा आहे.
मग 5 पदे आहेत म्हणजे 4 झाला घातांक. मग 5x14 आणि चल आपल्याला x वापरायला सांगितलेला आहे. y दिला असेल तर y चलामध्ये आपण मांडू शकतो. मग 5x4 त्यानंतर 0 सहगुणक घेतला, उतरत्या क्रमाने लिहित जायचं. 4 नंतर घातांक 3, नंतर 0x वर्ग, त्यानंतर 0x आणि शेवटी -1 आहे तसा. म्हणजे हे 5ही सहगुणक आपण इथे मांडलेले आहेत. 5 0 0 0 -1 आणि x चल वापरून घातांक उतरत्या क्रमाने मांडत गेलेलो आहे. 4 3 2 1 आणि स्थिर पद मात्र शेवटचं पद प्रत्येक ठिकाणी आहे तसंच मांडायचं आहे चिन्हासहित. म्हणजे -1 ला -1 तसंच मांडलं. मग आता हीच बहुपदी घातांक रूपामध्ये जी मांडलेली आहे तिला आपण असंही मांडू शकतो, कारण जिथे जिथे सहगुणक 0 आहे त्याचा गुणाकार 0 होत असल्यामुळे ते पद लिहिण्याची आवश्यकता नाही. म्हणजेच हे तिघांचाही गुणाकार इथे ही तिन्ही पदांची किंमत 0 होणार आहे. म्हणजे 5x4 -1 ही एवढी दोनच पदे आपण इथे लिहिलेली आहेत. 5x4 -1 असं या दिलेल्या बहुपदीचं हे सहगुणक रूपातील बहुपदीची ही घातांक रूपातील बहुपदी प्रमाण रूपात अशी मांडता येईल. In the second example, the given polynomial in coefficient form is 5 0 0 0 -1. So there are 5 terms, means 5 coefficients are given. So the degree of the polynomial will be 4. So 5 minus 1 is 4. So while writing the given polynomial in index form, we have to write the index 4 first. So 5 is the coefficient, so as it is 5 into x raised to 4. Then we have to write all the remaining terms with their decreasing order of powers. So 0 coefficient as it is. Decreasing power term will be 4. After 4 there is a 3 power. So 0x cube, then 0x square, then 0x, and last constant term as it is -1. So all the terms are in their decreasing order of powers. 4 3 2 1 0. Now we can write the same polynomial as here the coefficient 0 means the value is 0 of that term. So 5x raised to 4 and at last -1 as it is, these three terms have a value 0 because 0 into x cube 0, 0 into x square is 0, 0 into x is 0. So all these three terms are 0 here. So no need to write all these zeros. So simply we can write 5x raised to 4 -1. So this is the polynomial of the given coefficient form. प्रश्न 8व्यातील तिसरं उदाहरण पाहूया. कंसामध्ये दिलेलं आहे -2 2 -2 2 असे सहगुणक रूपातील बहुपदी आपल्याला दिलेली आहे आणि या बहुपदीचं आपल्याला x चल वापरून घातांक रूपामध्ये मांडणी करायची आहे. मग दिलेल्या बहुपदीला घातांक रूपामध्ये मांडताना प्रथम आपल्याला याची कोटी निश्चित करावी लागेल. म्हणजे सर्वात मोठ्या घातांकाचं पद निश्चित करावं लागेल. मग ते कसं करायचं आहे त्याची ट्रिक सांगितलेली आहे. पदे मोजायची आहेत. 4 पदे आहेत म्हणजेच याची कोटी 3 असणार आहे. जेवढी पदे आहेत त्याच्यातून 1 वजा करायचा आहे. मग 4 पदे दिलेली आहेत त्याच्यातून 1 वजा केला म्हणजे झाले 3, म्हणजेच कोटी याची झाली 3. मग 3 घातांकाचं पद सर्वात प्रथम लिहायचं आहे. मग सहगुणक आहे तोच घ्यायचा आहे कंसातला -2. x चल वापरलं आणि घातांक 3 घेतला कारण कोटी याची 3 झालेली आहे. -2x3 अधिक 2x वर्ग. मग आता उतरत्या क्रमाने सर्व पदे मांडत जायचे. चल x घ्यायचा आहे अधिक 2x वर्ग, नंतर -2x, इथे घातांक 1 आला म्हणजे 3 2 1 आणि शेवटचं स्थिर पद आहे तसंच मांडायचं आहे 2. म्हणजेच -2x3 अधिक 2x वर्ग -2x अधिक 2 ही झाली दिलेल्या बहुपदीची घातांक रूपातील मांडणी. Given polynomial in coefficient form is -2 2 -2 2. So there are 4 terms, means 4 coefficients are given, means the degree of the polynomial is 3. So 4 minus 1 is 3, so degree will be 3. So using x variable, we will write the given polynomial in index form as -2 is the coefficient as it is. So highest power term will be 3 because degree is 3 here. So -2x cube plus 2x square means we have to write the remaining terms in their decreasing order of powers. So -2x and plus 2 constant term as it is. So 3 2 1 0, these are the decreasing order of powers in each term. So we
we can write this polynomial in index form as minus 2x cubed plus 2x square minus 2x plus 2. So this is the polynomial in index form of the given coefficient form. आता शेवटचं उदाहरण पाहूया. सहगुणक रूपातील बहुपदी अशी दिलेली आहे 1 0 0 0 0 वजा 216 कंस पूर्ण. मग दिलेल्या बहुपदीला घातांक रूपामध्ये मांडताना प्रथम पद मोजायची आहेत. एकूण पद किती दिलेली आहेत बघूया. 1 2 3 4 5 6 पदे आहेत, म्हणजे 6 सहगुणक दिलेले आहेत, म्हणजे याची कोटी होणार आहे 5. जेवढी पदे असतात त्याच्यातून एक वजा केला की कोटी मिळते. इथे 6 पदे आहेत म्हणजे कोटी होईल. 6तून 1 गेला 5 राहिले, म्हणजे या बहुपदीची कोटी 5 असणार आहे. म्हणजे सर्वात मोठा घातांक 5 ने आपण या पदाला लिहायला सुरुवात करणार आहे. म्हणजे पहिला सहगुणक 1 आहे तसाच लिहिला. चल x वापरायचा आहे, x चा 5वा घात, कारण कोटी 5 आलेली आहे. मग नंतर सहगुणक 0 x चा 4था घातांक उतरत्या क्रमाने मांडत जायचा आहे. 0 x चा 4था, नंतर 0 x घन, नंतर 0 x वर्ग, नंतर 0 x आणि वजा 216 शेवटचं स्थिर पद आहे तसंच आहे. मग आता या ठिकाणी 0 सहगुणक जिथे जिथे आहेत ती पदे लिहिण्याची गरज नाही, कारण त्याची किंमत 0 आहे. म्हणजेच x चा 5वा घात, इथे हा 1 पण लिहिण्याची गरज नाहीये. x चा 5वा घात वजा 216 असं आपल्याला दिलेल्या बहुपदीला घातांक रूपात मांडता येईल. In the last example, the given polynomial in coefficient form is 1 0 0 0 0 minus 216 bracket complete. Now, in this example, the terms given are 6 terms. 1 2 3 4 5 6. So 6 terms are there, means 6 coefficients are given. So degree of the polynomial will be 5. So 6 minus 1, the number of terms are 6. Minus 1 is equal to 5, means 6 minus 1 is equal to 5. So the highest power term will be 5, means the degree of the polynomial is 5. So let us write the polynomial in index form. One coefficient as it is, x raised to 5, here degree is 5. So highest index term is 5. Then we have to write the remaining terms with the decreasing powers here. So 0x raised to 4, then 0x cube, then 0x square, then 0x, and last constant term minus 216 as it is. So 5 4 3 2 1 0, all the terms written here as their decreasing power of orders. So this is the polynomial in index form. Now here the coefficient 0 terms are, this is first term 0x raised to 4, then 0x cube, then 0x square, and 0x. So there are 4 terms having coefficient 0. So there is no need to write all these 4 terms having coefficient 0. So simply we can write x raised to 5 minus 216. Here the coefficient 1 is also no need to write here. So only 2 terms we can write, x raised to 4 minus 216. These 4 terms having coefficient 0, and the coefficient 0 means the value of each term is 0. So no need to write these 4 terms. So simply we can write x raised to 5 and the last term minus 216. So this is the polynomial of the given coefficient form. आता सराव संच 3.1 म्हणजेच प्रॅक्टिस सेट 3.1 मधील शेवटचा प्रश्न सोडूया. प्रश्न 9. दिलेल्या बहुपदी चौकटीत योग्य ठिकाणी लिहा. राईट द अप्रोप्रिएट पॉलिनॉमियल्स इन बॉक्सेस. आपल्याला इथे अशा 6 बहुपदी दिलेल्या आहेत. 1 2 3 4 5 6. या 6 बहुपदींचं वर्गीकरण आपल्याला करायचं आहे, म्हणजेच क्लासिफिकेशन करायचं आहे त्यांच्या प्रकारांमध्ये. इकडे जे 3 प्रकार दिलेले आहेत, वर्ग बहुपदी, घन बहुपदी आणि रेषीय बहुपदी, तर हे जे 3 प्रकार आहेत ते कोटींवरून पडणारे प्रकार आहेत. आणि इकडचे जे प्रकार आहेत द्विपदी, त्रिपदी आणि एकपदी, म्हणजे त्यांच्या पदांवरून, पदांच्या संख्येवरून पडणारे प्रकार आहेत. तर या दिलेल्या बहुपदी या 6 पैकी कोणत्या प्रकारामध्ये बसतात त्या ठिकाणी आपल्याला त्या बहुपदींची नोंद करायची आहे. मग आपण एक एक बहुपदीचा विचार करूया. पहिली बहुपदी आहे x अधिक 7. मग ही बहुपदी, या बहुपदीमध्ये 2 पदे दिलेली आहेत, म्हणजेच ही द्विपदी आहे, म्हणून आपण याचा समावेश द्विपदीमध्ये केलेला आहे, बायनॉमियलमध्ये केलेला आहे. तसंच या बहुपदीचा घातांक 1 आहे,
म्हणजेच या बहुपदीची कोटी 1 आहे आणि ज्या बहुपदीची कोटी 1 असते ती बहुपदी रेषीय असते. म्हणून या बहुपदीला आपण द्विपदीमध्ये जसं लिहिलंय, कारण 2 पदे आहेत म्हणून, आणि याची कोटी 1 आहे म्हणून कोटीवरून पडणारा प्रकार इकडे डाव्या बाजूला आहे, म्हणजे ही रेषीय बहुपदी आहे. कारण ज्या बहुपदीची कोटी 1 असते ती रेषीय बहुपदी असते, म्हणून x अधिक 7 चा समावेश रेषीय बहुपदीमध्ये सुद्धा आपण केलेला आहे. म्हणजे ही बहुपदी द्विपदी पण आहे आणि रेषीय बहुपदी पण आहे. दुसरी बहुपदी आहे x वर्ग. आता इथे एकच पद दिलेलं आहे, म्हणजे ही एकपदी आहे, म्हणून इथे आपण एकपदीमध्ये याचा समावेश केलेला आहे. आणि याची कोटी 2 आहे, म्हणजे ही वर्ग बहुपदी आहे. कारण ज्या बहुपदीची कोटी 2 असते त्याला वर्ग बहुपदी म्हणतात, म्हणून इथे आपण x वर्गाचा समावेश वर्ग बहुपदीमध्ये केलेला आहे. तिसरं उदाहरण आहे x घन अधिक x वर्ग अधिक x अधिक 5. इथे एकूण 4 पदे दिलेली आहेत, म्हणजे पदांवरून पडणारे जे 3च प्रकार इथे दिलेले आहेत, द्विपदी, त्रिपदी, एकपदी, यामध्ये ही बहुपदी येणार नाहीये, कारण 4 पदे दिलेली आहेत. एक पद असतं तर एकपदीमध्ये समावेश केला असता, 2 असते तर द्विपदीमध्ये केला असता, 3 असते तर त्रिपदीमध्ये केला असता. इथे 4 पदे आहेत, म्हणजे चतुर्थ बहुपदी आहे, पण इथे चतुर्थ बहुपदी प्रकार दिलेला नाहीये. म्हणजेच ही बहुपदी आहे, पण याचा या 1, 2, 3 पदांपैकी कुठल्याही पदामध्ये प्रकारामध्ये याचा समावेश होत नाहीये. मग आता फक्त कोटीवरून प्रकार याचा मांडू शकतो आपण. मग याची कोटी म्हणजे सर्वात मोठा घातांक 3 आहे, म्हणजेच याची कोटी 3 आहे. आणि ज्या बहुपदीची कोटी 3 असते त्याला घन बहुपदी म्हणतात, म्हणून या बहुपदीचा समावेश आपण घन बहुपदीमध्ये केलेला आहे. पण इकडच्या प्रकारामध्ये या बहुपदीचा प्रकार होणार नाही. पुढची बहुपदी आहे 2x वर्ग अधिक 5x अधिक 10. या बहुपदीमध्ये 3 पदे आहेत, पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद, म्हणजे ही त्रिपदी आहे, म्हणून आपण त्रिपदीमध्ये या बहुपदीचा समावेश केलेला आहे. आणि या बहुपदीमध्ये सर्वात मोठा घातांक आहे 2, कारण इथले घातांक आहे 2, इथला 1 आणि स्थिरचा घातांक, स्थिर पदाचा घातांक 0 असतो, म्हणजे 2, 1, 0 मध्ये सर्वात मोठा घातांक 2 आहे, म्हणजे याची कोटी 2 आहे, म्हणजेच ही वर्ग बहुपदी आहे, म्हणून आपण वर्ग बहुपदीमध्ये याचा समावेश केलेला आहे. पुढची बहुपदी आहे x घन अधिक 9. इथे 2 पदे आहेत, म्हणजे ही द्विपदी आहे, म्हणून द्विपदीमध्ये आपण याचा समावेश केलेला आहे. आणि या बहुपदीचा सर्वात मोठा घातांक 3 आहे, म्हणजे याची कोटी 3 आहे, कारण इथले घातांक आहे 3, 0, सर्वात मोठा घातांक 3 आहे, म्हणजे याची कोटी 3 आहे. आणि ज्या बहुपदीची कोटी 3 असते त्याला घन बहुपदी म्हणतात, म्हणून आपण घन बहुपदीमध्ये याचा समावेश केलेला आहे. आणि शेवटची बहुपदी आहे 3x वर्ग अधिक 5x. यामध्ये 2 पदे आहेत, हे पहिलं पद आहे 3x वर्ग आणि दुसरं पद आहे 5x, म्हणजे 2 पदे आहेत. ज्या बहुपदीमध्ये 2 पदे असतात त्याला द्विपदी म्हणतात, म्हणून द्विपदीमध्ये आपण याचा समावेश इथे केलेला आहे. आणि घातांक आहे तिथला पहिल्या पदाचा घातांक 2 आहे आणि दुसऱ्या पदाचा घातांक 1 आहे, घातांक झाले 2, 1. मग यामध्ये सर्वात मोठा घातांक 2 आहे, म्हणजे या बहुपदीची कोटी 2 आहे. आणि ज्या बहुपदीची कोटी 2 असते त्याला वर्ग बहुपदी म्हणतात, म्हणून इथे वर्ग बहुपदीमध्ये याचा समावेश केलेला आहे. म्हणजे ही बहुपदी वर्गमध्ये पण लिहिलेली आहे आणि द्विपदीमध्ये पण आहे, कारण 2 पदे आहेत म्हणून द्विपदी आणि कोटी 2 आहे म्हणून वर्ग बहुपदी. हे कोटीवरून पडणारे प्रकार आहेत आणि हे पदांच्या संख्येवरून पडणारे प्रकार आहेत. याप्रमाणे आपण या सर्व बहुपदींचं या प्रकारांमध्ये वर्गीकरण केलेलं आहे. Now in this example there are 6 polynomials given and we have to write all these polynomials in the appropriate boxes. And here the boxes are, here the 3 types of the polynomial as per their degree, and on the right hand side these 3 types, binomial, trinomial and monomial, these are the types of polynomial as based on their number of terms. So based on the terms these are the 3 types, and based on the degree these are the 3 types. So we have to classify these polynomials in their respective type. So first polynomial is x plus 7. Here x plus 7 means there are 2 terms. So first term is x and second term is 7. So there are 2 terms, so this is a binomial. If the polynomial having 2 terms, it is called as binomial. So this is a binomial polynomial. Now the highest index of this polynomial is 1, because the index of the first power of this term is 1 and second term having power 0. So highest index
highest power is 1, means the degree of this polynomial is 1. So the degree of the polynomial is 1 means this is a linear polynomial, because the definition of linear polynomial is the polynomial having degree 1 is called as a linear polynomial. So this is a linear polynomial, as well as this is a binomial also, because there are two terms. Now second polynomial is x square. So there is only one term in this polynomial, so this is a monomial. So I write in the monomial x square, because only one term is there. Only one term means it is called as monomial. Now here the degree of this polynomial is 2. The highest index of the variable is called as degree. So highest index is 2, and the polynomial with degree 2 is called as quadratic polynomial. So x square is a quadratic polynomial. So I write in this box quadratic polynomial, x square is also quadratic polynomial. Now the third polynomial is x cube plus x square plus x plus 5. So there are 4 terms. So 4 terms type is not in the given in this example. So this polynomial is not included in the type based on the number of terms. So this is not included in this type. So simply we have to write this polynomial based on the degree. So the degree of this polynomial is 3, because the index means powers are 3, 2, 1, 0. So highest power is 3, means degree of this polynomial is 3. So the degree of this polynomial is 3. It is a cubic polynomial, because the definition of cubic polynomial is the polynomial having degree 3 is called as cubic polynomial. So this polynomial is written in this box, cubic polynomial. Now next polynomial is 2x square plus 5x plus 10. So there are 3 terms, first term, second term, third term. So there are 3 terms, means this is a trinomial. As well as the degree of this polynomial is 2. So powers are 2, 1, 0. So 2, 1, 0 means highest power is 2, means the degree of this polynomial is 2. And if the degree is 2, it is called as quadratic polynomial. So I write here 2x square plus 5x plus 10. So this polynomial is quadratic polynomial also. And there are 3 terms, so this is a trinomial also. Now next polynomial is x cube plus 9. Here there are 2 terms, means this is a binomial. And the degree of this polynomial, highest index is 3, means it is a cubic polynomial. The highest index is called as degree, and degree is 3 here, so it is a cubic polynomial. So I write in the cubic polynomial x cube plus 9. Now last polynomial is 3x square plus 5x. So there are 2 terms, means this is a binomial. So I write in the binomial box, so 3x square plus 5x. This is a binomial. Now the powers are 2, 1, means highest power is 2, means degree of this polynomial is 2, and the degree 2 means it is a quadratic polynomial. So I write 3x square plus 5x in this box. So this polynomial is quadratic, and there are 2 terms, means this is a binomial. So in this way we wrote here all these polynomials in their respective types. These 3 types are based on the number of terms, and these 3 types of the polynomial are based on their degrees. If degree is 2, it is called as quadratic polynomial. If the degree of the polynomial is 3, it is called as cubic polynomial. And if the degree of the polynomial is 1, then it is called as linear polynomial. If there are 2 terms, it is called as binomial. If there are 3 terms, it is called as trinomial. And if there is only 1 term, it is called as monomial.